मित्रांनो, शहरातले पोर इंग्लिश मीडियमात जाणारे पोर हे जरा इंग्लिश बरा बोलू शकतात, मी मान्य कर. पण हे गावातले मराठी शाळेत जाणारे पोर असतात ना, त्यांच्याकडे एक वेगळा टॅलेंट असता. त्यांना निसर्गाचं ज्ञान असतं, निसर्ग ओळखा घेता. कसं होतं तुमका दाखवतो. चला बाबू, ह्या कसलं झाड सांग? वासाची फुलं असतात बारीक बारीक गवळणती. ह्या काय रे, कसलं झाड सांग? हे अनंताची फुलं. ह्या कसलं रे झाड? चाफ्याचं झाड. ह्या कसलं झाड बाबू? आवळ्याचा. भिरंटी कोको म्हणतात बघा ती. वा. पानवेलची खाऊची पानं. तेवळू वडे करतात तेवळू. ही असलं झाड बाबू? सुरंटो जमल्याचा कालसुलता. ही वेल कसली रेन क्या? कराणे हा. आणि त्याच्या त्या बाजूक तवशांची. सगळा माहित आहे, तवशी खुया ती. ह्या कसलं रे झाड? रानमोडी ती खेळताना पडलो तर जखमेक लावतो पालवतो. तर मित्रांनो, बघल्या अभ्यासक्रमाप्रमाणे, पुस्तकी ज्ञानाप्रमाणे निसर्ग ज्ञान सुद्धा आपल्या मुलांक नक्कीच द्या. बरोबर मरे? होय, बरोबर बरोबर. चला तर तावशी कडून जाऊया. चल चल चल.